नमस्कार. मॉम अँड बेबी केअर मराठी चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी काही इफेक्टिव्ह होम रेमेडीज सांगणार आहे, ज्यामुळे बाळाची सर्दी, खोकला, छातीतील कफ लवकरात लवकर बरा होण्यास मदत होईल. बाळाला सारखा सर्दी, खोकला होण्याची बरीच अशी कारणे आहेत. मोस्टली पावसाळ्यात आणि थंडीच्या दिवसांत बॅक्टेरियल आणि व्हायरल इन्फेक्शन्समुळे सतत नाक गळणे, थ्रोट इन्फेक्शन तसेच कफ होणे असे वेगवेगळे सिम्पटम्स बाळामध्ये दिसून येतात. थंडीच्या आणि पावसाच्या दिवसांत बाळाला शक्यतो दुपारच्या वेळेत मसाज करून अंघोळ घातली पाहिजे. जर बाळाच्या आईच्या आहारात थंड गोष्टींचा समावेश असेल तर यामुळे सुद्धा बाळाला सर्दी होऊ शकते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही सोप्या टिप्स आणि घरगुती उपाय सांगणार आहे. यामुळे बाळाला सर्दी, खोकल्यापासून लवकर आराम मिळेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बऱ्याचदा बाळाचा नाक ब्लॉक झाल्यामुळे व्यवस्थित दूध पिता येत नाही, तसेच श्वास घ्यायला त्रास होतो. यामुळे बाळ सतत रडत असतं. यावर उपाय म्हणून तुम्ही 1 चमच ओवा, 6 ते 7 लसूण पाकळ्या आणि 1 चमच मेथी दाणे एकत्र करून तव्यावर छान भाजून घ्यायच्या आहेत. यातून धूर यायला लागला की गॅस बंद करा आणि एका कॉटनच्या रुमालामध्ये याची पुरचुंडी बनवा आणि बाळाच्या नाकापासून थोड्या अंतरावर पकडून याचा वास बाळाला द्या. थोडं थंड झालं की बाळाच्या छातीवर याचा शेक द्या. हा शेक देताना बाळाच्या अंगात कपडे असले पाहिजेत आणि बाळाला याचा चटका मिळणार नाही याची काळजी घ्या. या तिन्ही गोष्टी गरम गुणधर्माच्या आहेत, तसेच यात अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असल्यामुळे याच्या वासाने बाळाचा बंद नाक लवकर मोकळा होतो व नाकातून सतत येणारे पाणीसुद्धा बंद होते. हा उपाय तुम्ही नवजात बाळापासून ते अगदी मोठ्या बालकांसाठी सुद्धा करू शकता. हे टोटली सेफ आहे. जर बाळाला अंघोळ घातल्यावर सर्दीचा त्रास होत असेल तर तुम्ही रोज अंघोळीनंतर याची वाफ दिलीत तर बाळाला सर्दी होत नाही. त्यानंतरचा उपाय आहे, मोहरीच्या तेलामध्ये अर्धा चमच ओवा आणि 4 ते 5 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. हे तेल कढलं की गाळून घ्यायचं आणि कोमट झाल्यावर या तेलाने बाळाच्या छातीवर, पाठीला आणि पायाच्या तळव्यांना लावून मसाज करा. हा उपाय शक्यतो बाळ झोपेल तेव्हाच करा. तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये सुद्धा तेल गरम करून ते थंड झाल्यावर एका बॉटलमध्ये भरून स्टोअर करू शकता व जेव्हा पाहिजे असेल तेव्हा कोमट करून बाळासाठी वापरू शकता. जर बाळ 6 महिन्याचं असेल आणि तुम्ही सेमी सॉलिड फूड चालू केलं असल्यास स्पेशली सर्दी आणि कफ झाल्यावर जास्त लिक्विड द्यायचं आहे. दिवसातून 2 ते 3 वेळा कोमट पाणी प्यायला द्या. त्याचबरोबर भाताची व डाळीची पेज तसेच वेगवेगळे सूप कोमट असताना पाजल्यास बाळाच्या छातीत जमा झालेला कफ पॉटीद्वारे बाहेर येतो आणि जास्त लिक्विड फॉर्ममध्ये म्हणजेच पातळ खिमटी, पेज, सूप असं दिल्यास गिळायलाही सोपं जातं. त्यानंतरचा उपाय आहे जायफळचा. चिमूटभर जायफळची पावडर 1 चमच दुधामध्ये मिक्स करून बाळाला पाजायची आहे किंवा तुम्ही जायफळ 2 ते 3 वेळे उगाळून 1 चमच दुधामध्ये बाळाला पाजू शकता. 1 वर्षाच्या आतील बाळासाठी तुम्हाला आईचं दूध वापरायचं आहे. पाण्यामध्ये उगाळले तरी चालेल, पण जायफळची चव कडू असते, त्यामुळे दुधामध्ये मिक्स करून पाजल्याने त्याचा कडवटपणा बाळाला जाणवणार नाही. जायफळ हे गरम असते, त्यामुळे बाळाला पाजल्याने छातीतील कफ उलटीद्वारे किंवा पॉटीद्वारे बाहेर पडतो. हा उपाय 2 महिन्याच्या पुढच्या बाळांसाठी तुम्ही करू शकता.
बाळाला अगदी जास्त सर्दी खोकल्याचा त्रास असल्यास अंघोळ न घालता कोमट पाण्याने अंग पुसून काढलं तरी चालेल। बाळाच्या आईने दिवसातून 2 ते 3 वेळा ओवा, गूळ आणि 2 ते 3 लसूण पाकळ्या खाल्ल्याने त्याचे जे औषधी तत्व आहेत ते दुधातून बाळाला मिळतात। यामुळे सुद्धा सर्दी खोकल्यापासून लवकर आराम मिळतो। जर तुम्ही बाळाला फॉर्म्युला मिल्क किंवा ॲनिमल मिल्क देत असाल तर स्पेशली बाळ जेव्हा आजारी असतं तेव्हा ब्रेस्ट मिल्क देण्याचा प्रयत्न करा, कारण यामध्ये अँटीबॉडीज असतात, त्यामुळे बाळाचं सर्दी खोकला लवकर कमी करण्यासाठी मदत होते। तर या होत्या काही उपयोगी टिप्स। आता पुढचा उपाय पाहूया। विक्स बेबी रब हे नाव तुम्ही ऐकलं असेल। हे विक्स स्पेशली लहान मुलांसाठी बनवलं आहे। थोड्या प्रमाणात विक्स घेऊन बाळाच्या छातीवर लावा आणि मसाज करा। बाळ 3 महिन्यापेक्षा मोठं असल्यास तुम्ही या विक्सचा वापर करू शकता। याच्या वासाने बाळाचं बंद नाक मोकळं होतं व झोपताना छातीचा घरघर येणारा आवाज सुद्धा कमी होतो। या होम रेमेडीज करून तुम्ही बाळाला सर्दी, खोकला आणि कफ यापासून लवकर आराम मिळवून देऊ शकता। आय होप तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बाळाच्या आरोग्यविषयक महत्त्वपूर्ण अशा माहितीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा।